नमस्कार, पार्वेताई रेसिपीमध्ये तुमचं सगळ्यांचं खूप खूप स्वागत। तर आज मी दुधीचा हलवा बनवणार आहे। तर त्यासाठी मी ह्या आकाराचा हलवा दुधी घेतलेला आहे। तर त्याच्यासाठी 1 वाटी साखर घेतलेली आहे। याच्यामध्ये थोडंसं वेलची पूड, बदामाची भरड घेतलेली आहे आणि 2 चमचे फक्त तूप वापरणार आहे मी आणि 1 वाटी दूध साईचं, याच्यामध्ये साय पण आहे। खूप झटपट आणि सोपी रेसिपी आहे करण्यासाठी। तर आता मी पहिले सुरुवातीला दुधी खिसून घेणार आहे। या पद्धतीने मी दोन्ही टोक काढून घेतलेले आहेत। आपल्याला खिसण्यासाठी सोपं जावं म्हणून याचे 2 भाग करून घेणार आहे। या प्रकारे दुधी खिसून झालेला आहे। तुम्ही बघू शकता यामधलं बी सुद्धा खूप कवळं आहे। दुधी खूप छान कवळा होता। घेतानीच मार्केटमधून छान फ्रेश घ्यायचा। तर आता मी हलवा बनवणार आहे। तर सुरुवातीला पॅनमध्ये मी 1 चमचा तूप टाकणार आहे। आता यामध्ये हे खिसलेला दुधी छान अगोदर 5 मिनिटं परतून घ्यायचा तुपावर। छान तुपावर परतून झालेला आहे। आता यामध्ये मी हे 1 वाटी साईचं दूध घेतलेलं आहे ते टाकणार आहे। आता या दुधामध्ये आपल्याला छान दुधी हे शिजून घ्यायचं आहे। अधूनमधून चेक करायचं। आता हे 10 मिनिटं शिजून घेणार आहे मी कमी गॅसवर। अशा प्रकारे 10 मिनिटं लागलेले आहेत मला दुधी शिजून घ्यायला। मी 2-3 वेळा याला अगोदर हलवलं होतं। बघू शकता किती छान दुधी शिजलेला आहे दुधामध्ये। आता यामध्ये 1 वाटी मी साखर टाकणार आहे। तुम्ही तुमच्या आवडीनुसार टाकू शकता। परत साखरेमध्ये याला 5 मिनिटं शिजून घ्यायचं आहे। साखर टाकल्यामुळे बघू शकता तुम्ही किती पाणी सुटलेलं आहे दुधीला। आता हे पूर्ण पाणी आटेपर्यंत आपल्याला हे हलवा शिजून घ्यायचा आहे। 1-1 मिनिटाला चेक करायचं आणि छान शिजून घ्यायचा। हलवा छान शिजलेला आहे। आता यामध्ये मी विलायचीची जे केलेली पूड आणि बदामाची भरड हे मिक्स करणार आहे। अतिशय खूप छान हलवा लागतो खायला। ज्या मुलांना दुधीची भाजी आवडत नाही त्यांना या प्रकारे, काही मुलांना गोड फार आवडते, तर अशा प्रकारे तुम्ही त्यांना हलवा देऊ शकता करून। आता यामध्ये परत 1 चमचा तूप टाकणार आहे। परत 1 चमचा तूप, 2 चमचे तुपामध्ये आपला हलवा रेडी झालेला आहे। बघू शकता किती छान हलवा झालेला आहे। नॅचरल याला हिरवा कलर आलेला आहे। तुमच्याकडे जर खवा असला तर तुम्ही यामध्ये खवा पण वापरू शकता। खवा वापरल्यामुळे पण खूप छान हलवा होतो। अशा प्रकारे हलवा आपला रेडी आहे खाण्यासाठी। तर या पद्धतीने मी हलवा बनवलेला आहे। तुम्ही नक्की एकदा बनवून बघा। व्हिडिओ आवडला असला तर लाईक करा, शेअर करा आणि चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा।